झणझणीत चिकन पाहून तोंडाला पाणी सुटलं ना. चला तर मग लगेच सुरुवात करूया. आपण अर्धा किलो चिकन घेतलेलं आहे, स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. त्यासाठी आपण खडा मसाला घेतलेला आहे. 2 चमचे धने, 2 तेजपत्त्याची पानं, दगडफूल, दालचिनीचा तुकडा, 10-12 काळी मिरी, 4-5 लवंगा, अर्धा बदाम फूल, 1 खोबऱ्याची वाटी आपण असे तुकडे करून घेतलेले आहे. 5-6 हिरव्या मिरच्या, 1 मोठा कांदा आपण असा उभा चिरून घेतलेला आहे. 5-6 लसणीच्या पाकळ्या, अर्धा इंच आलं, 1 टोमॅटो आपण मोठा बारीक चिरून घेतलेला आहे. तेल, चवीनुसार मीठ, गरम मसाला, हळद आणि मसाला. सर्वप्रथम आपण हा कांदा आहे तो भाजून घेणार आहोत. थोडंसं आपल्याला तेल टाकायचं आहे, त्याने कांदा लवकर भाजला जाईल. कांदा आपल्याला लालसर भाजून घ्यायचा आहे. लसणीच्या पाकळ्या आपण टाकूया. थोडंसं आलं परतवून घेऊया. कांदा आपला भाजून झालेला आहे. आपण त्याच्यामध्ये हिरव्या मिरच्या टाकूया. परतून घेऊया. परतून झालेला आहे. आपण याला काढून घेऊया. ह्याच्यामध्येच आपल्याला सुकं खोबरं भाजून घ्यायचं आहे. थोडंसं तेल टाकूया. आपलं खोबरं भाजून झालेलं आहे. आता ह्याच्यामध्येच आपल्याला खडे मसाले टाकायचे आहेत. धणे, काळी मिरी, लवंग, दालचिनी थोडंसं भाजून घ्यायचं आहे, जास्त भाजायचं नाही का. आपण इथं काढून घेऊया एका प्लेटमध्ये आणि थंड करून मिक्सरला एकदम बारीक पेस्ट करून घ्यायची आहे. या प्रकारे आपण एकदम बारीक वाटून घेतलेलं आहे. कांदा खोबऱ्याचं वाटण आपलं तयार आहे. आपण एक टोप घेतलेलं आहे, ते गरम झालेलं आहे. त्याच्यामध्ये आपण तेल टाकूया 1 मोठा चमचा. फोडणीसाठी एक आपण छोटा कांदा घेतलेला आहे बारीक करून, त्याची फोडणी देऊया आपण. 2 तेजपत्त्याची पानं टाकूया. कांदा नरम होऊन द्यायचा आहे. कांदा आपला नरम झालेला आहे. आपण चिकन टाकूया त्याच्यामध्ये. हलकं आपल्याला चिकन सोडायचं आहे. परतून घेऊया. चिकन आपण चांगलं परतवूया. आपल्याला 5 मिनिटं झाकण ठेवून एक वाफ येऊन द्यायची आहे. पहिली आहे आपण चेक करूया. आपण पाणी नाही टाकलं होतं. हे बघा, हे चिकनचं पाणी सुटलेलं आहे. पण मध्ये आपल्याला मसाले टाकायचे. अर्धा चमचा आपण हळद टाकूया. आणि झणझणीत चिकन आलं म्हणजे एकदम मस्त पाहिजे मसालादार, म्हणून आपण 2 चमचे मसाला टाकूया. परतून घेऊया. झाकण ठेवूया आपण. 2 मिनिटं झालेली आहेत. आपण चेक करूया. आता याच्यामध्ये आपण थोडंसं मीठ टाकूया. परतून घेऊया. आणि आपण जो टोमॅटो घेतला होता कापून, तो टाकूया आपण. परतून घेऊया. आपल्याला 10 मिनिटं पुन्हा झाकण ठेवायचं आहे. आपल्याला झाकणावरती पाणी ठेवायचं आहे आणि 10 मिनिटं आपल्याला शिजू द्यायचं आहे चिकन.
झाले आहेत. आपण झाकण उघडून बघूया. आपण परतूया. टोमॅटो पण आपला शिजलेला आहे. त्याच्यामध्ये आता आपण कांदा खोबऱ्याचं वाटण टाकूया. परतूया. आपल्याला 5 मिनिटं असंच शिजू द्यायचं आहे. पाच मिनिटं झालेली आहेत. आपण चेक करूया. छान आपलं चिकन झालेलं आहे. आता ह्याच्यामध्ये आपण थोडंसं गरम पाणी टाकूया. मी 1.5 ग्लास पाणी वापरलेलं आहे इकडे. गॅस आपण मोठा ठेवलेला आहे. परतूया. अर्धा चमचा आपल्याला गरम मसाला टाकायचा आहे. आपला घरगुती गरम मसाला आहे. चवीनुसार मीठ टाकायचं. आपण सुरुवातीला मीठ टाकलेलं, आपण आता थोडंच टाकूया. एक उकळी घ्यायची आपल्याला. आपल्या चिकनला छान उकळी आलेली आहे. आपण चिकन चेक करूया शिजलंय का. चिकन आपलं शिजलेलं आहे. आपण गॅस बंद करूया. आपलं झणझणीत चिकन. ही रेसिपी घरी नक्की ट्राय करा आणि आपल्या फेमस मालवणी कट्टाला सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करायला विसरू नका.